कणकवली महामार्ग चौपदरीकरणाच्या निकृष्ट कामाचा दर्जा पुन्हा एकदा उघड झाला आहे. शहरातील छत्रपती शिवाजी चौकातील उड्डाणपुलाचा काही भाग आज सकाळी 10:30च्या सुमारास कोसळला. उड्डाणपुलाचे काम सुरू असतानाच हा भाग कोसळल्याने महामार्ग चौपदरीकरण किती वर्ष टिकणार आहे असा प्रश्न शहरवासियातून उपस्थित होत आहे. यापूर्वी शहरातील SM हायस्कूल भागात उड्डाणपुलाची संरक्षक भिंत कोसळली होती. त्यानंतर आज उड्डाणपुलाचा काही भाग सर्व्हिस रस्त्यावर कोसळला आहे. शहरातील पंचायत समिती येथे बोगस काम दिलीप पिंपळकर करत असेल